या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आंगणेवाडी यात्रोत्सवाची तारीख ठरली। दत्त जयंती सोहळ्याचा उत्साह आणि त्या धक्काबुक्कीचा ठाकरे गटानं केला निषेध। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग, ग ग गोकुळ तू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। नवसाला पावणारी आणि लाखो भक्तांचं श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालवण तालुक्यातील आंगणेवाडीतील श्री भराडी देवीच्या जत्रोत्सवाची तारीख निश्चितीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं। गावातील मुंबईस्थित चाकरमानी तर या यात्रेच्या तारखेकडे डोळे लावून असतात। डिसेंबर महिना आला की मुंबईस्थित चाकरमानी मित्रमंडळी आपापल्या नातेवाईकांना सतत संपर्क ठेवून असतात। तारीख निश्चित झाली की यात्रेत येण्यासाठी तिकीट बुकिंगसाठी गर्दी सुट्टीकरिता धडपड करत असतात। काही दिवसांपूर्वी पारद करण्यात आली होती। त्यानंतर धार्मिक विधी केल्यानंतर सकाळी मंडळाच्या वतीनं आंगणेवाडी यात्रा शनिवारी 2 मार्चला होणार असल्याचं जाहीर करण्यात आलं। दरवर्षी गर्दीचे नवनवे उच्चांक गाठणाऱ्या या यात्रोत्सवात याही वर्षी 10 ते 15 लाखांहून अधिक भाविक हजेरी लावतील असा अंदाज बांधण्यात येतोय। आंगणेवाडी मंडळ तसेच जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासनाकडून यात्रा नियोजनास लवकरच सुरुवात होणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार। डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। सडेतोड भाषणासाठी प्रसिद्ध असणारे आमदार नितेश राणेंनी शनिवारी वैभववाडीतही तडाखेबंद भाषण केलं। वैभववाडी येथील अर्जुनराव राणे विद्यालयाच्या स्नेह संमेलन कार्यक्रमात आमदार नितेश राणेंनी केलेलं भाषण पाहूया। सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी अर्जुनराव राणे विद्यालयाच्या वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे। रात्रीचे 12:30 वाजले आणि आपण सर्वजण तरी या स्नेह संमेलनासाठी मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात। मी मुद्दामून आमच्या जयेंद्रराव राणेजींना बोलण्याची विनंती केली, कारण का त्यांनी सांगितलं की साहेब मी बोलणार नाही, माझा वेळ तुम्ही घ्या। पण कार्यक्रमामध्ये ते बोलल्याशिवाय मजा येत नाही, म्हणून मुद्दामून त्यांना सांगितलं की तुम्ही 4 वाक्य बोला आणि अपेक्षेप्रमाणे त्यांनी कार्यक्रमामध्ये तडका लावण्याचं काम अतिशय योग्य पद्धतीने केलेलं आहे। असंख्य मुद्द्याला त्यांनी स्पर्श केला। या संस्थेच्या जडणघडणमध्ये या संस्थेला मोठं करणं, ही संस्था चालवणं आणि प्रामुख्याने पालकांच्या मनामध्ये या संस्थेबद्दल विश्वास निर्माण करणं, हे अतिशय योग्य पद्धतीने राव राणे कुटुंब वर्षानुवर्ष करत आलेले आहे।
या विद्यालयाच्या संदर्भात असलेला कुठलाही प्रश्न, मग नवीन इमारतीचा विषय असो, मुलांना विद्यार्थ्यांना होणारा कुठलाही अडीअडचणीचा त्रासचा विषय असो, की कुठलाही मुद्दा असो, आमचे जयेंद्रराव राणेजी असतील आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय तळमळीने संपर्क साधतात आणि तो विषय आमच्याकडून सोडवून घेतात. संस्था चालवणं हे कुठले वेळाबगड्याचं काम नाही. त्याला फार मेहनत लागतं, जिद्द लागते, चिकाटी लागते आणि ते सगळ्या गोष्टी आमच्या ह्या जयेंद्रराव राणेजी आणि त्यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांमध्ये असल्यामुळे आज ही संस्था एवढी मोठी होत असताना आपल्याला दिसते. त्यांनी विचार मांडत असताना असंख्य महत्वाचे मुद्दे आपल्या समोर सांगितले. आता मुंबई सारख्या शहरामध्ये सेमी इंग्लिश साठी जे काही फीज घेतले जातात ते ऐकलं ना तर आपण सगळे अचंबित व्हाल, पण तरीही सेमी इंग्लिश साठी एकही नवा रुपया न घेणारी ही संस्था त्यांचं खऱ्या अर्थाने मनापासून तुमचं सगळ्यांचं कौतुक करायला हवं असं मी आवर्जून इथे सांगेन. पण रावराणेजींना सांगेन की भावनिक होऊन कुठलीही संस्था मोठी होत नाही. तुम्ही आज दर्जेदार शिक्षण देताय, तेवढा वेळ देताय, तेवढी मेहनत करताय, म्हणून ह्या सगळ्या ज्या सोयी सुविधा ज्या तुम्ही मुलांना उपलब्ध करून देताय त्या मागे तुमच्या डोक्यावर पडणारा आर्थिक भार ह्याचीही जाणीव मला चांगल्या पद्धतीने आहे. म्हणून ह्या संस्थेला वाढवत असताना आपण या संस्थेला आर्थिक दृष्टिकोनातून अजून सक्षम कसं करू शकतो या दृष्टिकोनातून आपण पावले टाकावेत अशी अपेक्षा आपल्याकडून मी व्यक्त करेन. आज शिक्षणाच्या संबंधित आपण सांगितलं, शिक्षणाच्या संबंधित राज्य आणि केंद्र सरकारने असंख्य महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत. पण आपल्या जिल्ह्यामध्ये जसं सन्मान्य राणे साहेबांनी 2014 पर्यंत आपल्या कारकिर्दीमध्ये जसं आमच्या जयेंद्ररावजीने उल्लेख केला, शिक्षणाला महत्व दिलं. शिक्षणाच्या माध्यमातूनच सिंधुदुर्गाचा विकास होऊ शकतो. शिक्षणाचा पाया जेवढा भक्कम होईल तेवढा सिंधुदुर्गाच्या जिल्ह्याच्या लोकांचा दरडोई उत्पन्न वाढेल. हा मूळ मुद्दा, मूळ संकल्पना नजरेसमोर ठेवून सन्मान्य राणे साहेबांनी आपला राजकीय प्रवास आजपर्यंत सुरू ठेवलेला आहे. आजच्या ही कार्यक्रमामध्ये त्यांना मनापासून यायचं होतं. मी आता येत असताना त्यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की तिथे गेल्यावर माझ्या वतीने शुभेच्छा सांग, कारण का त्यांना माहिती आहे जयेंद्रराव राणेजी असतील आणि हे राव राणे कुटुंब हे काय आमचं राजकीय नातं नाहीये, हे कौटुंबिक नातं असल्यामुळे आम्ही प्रत्येक जण आवर्जून इथे उपस्थित राहायला पाहतो आणि शुभेच्छाही द्यायला बघतो. म्हणून ह्या निमित्ताने मी जास्त वेळ घेणार नाही, रात्र फार उशीर आहे. पण जयेंद्रराव राणेजींनी सांगितलं की आता काय मी राजकारणात लक्ष घालणार नाही, पण शिक्षणाकडे बघणार. पण हा निर्णय त्यांचा नाहीच आहे, ते आम्ही ठरवणार की तुम्ही राजकारण कधी सोडायचं आहे. ते पुढे मागे बसले आहे, ते आमच्यावर आहे. इन्कमिंग पण आमच्या हातात आहे आणि आउटगोईंग पण आमच्या हातात आहे, ते तुमच्या हातात नाहीये. तुमच्यासारखा साथीदार, तुमच्यासारखा राणे साहेबांवर निष्ठेने प्रेम करणारा कार्यकर्ता, सहकारी हा आम्हाला आमच्या कुटुंबाबरोबर वर्षानुवर्ष पाहिजे. आणि अशाच आपल्या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण ह्या वैभववाडीचा, सिंधुदुर्गाचा, महाराष्ट्राचा अशाच पद्धतीने आपण विकास करत राहू. यासाठी तुमची साथ, तुमचा प्रेम, विश्वास हे तेवढंच महत्वाचं आहे. आज आपण जे काही संस्था इथे बांधलेल्या आहेत या बाबतीमध्ये मला खरंच सार्थ अभिमान आहे. तुम्ही बोलता बोलता तुम्ही ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना ज्या दर्जाचे सर्टिफिकेट देत होता, विविध जे पारितोषिक तुम्ही नेमले, याचा अर्थ एवढाच आहे की या संस्थेवर तुमचं फार बारकाईने लक्ष आहे. कर्मचाऱ्यांनी कुठले खेळ खेळले पाहिजे, त्यांना कुठले पारितोषिक दिलं पाहिजे, त्यांना कसं प्रोत्साहन दिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्ही फार बारकाईने बघत आहात. हे बघून खरंच समाधान वाटतं. आपण या सगळ्या जण मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहात. आपली मुलं इथे शिकत असताना योग्य संस्था त्यांची काळजी घेते, योग्य संस्था त्यांच्या भविष्याला आकार देते, एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो. म्हणून परत एकदा
या जाता जाता आमचे जयंतराव राणेजी असतील, सदानंदराव राणेजी असतील, तेही मुंबईमध्ये जे नेतृत्व करणारे त्यांची संस्थेला अतिशय योग्य पद्धतीने मोठं करताय. म्हणून ह्या निमित्ताने मी मनापासून शुभेच्छा देईनच. पण मी असो, राणेसाहेब असो, निलेशजी असो, आम्ही पूर्ण राणे कुटुंब आपण जेव्हा पण हाक माराल आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहे हे शब्दापलीकडे कृतीतून दाखवण्यासाठी आज मी इथे उपस्थित झालेलो आहे. जसा आमच्या सदानंदजीने उल्लेख केला, मी मुलाबरोबर खरं म्हटलं तर सुट्टीवर गोव्याला होतो. कुठलाही दुसरा राजकीय कार्यक्रम ह्या 5 दिवसामध्ये घेतलेला नाही. पण तुम्हाला अपवाद का ठेवला राव राणेजी? कारण तुम्ही आमच्या घरातले सदस्य आहात ना. तुमच्या इकडे येत असताना आम्ही राजकारणाचे बूट बाजूला ठेवून येतो, कारण का तुमच्या बरोबर राणेसाहेबांबरोबर असलेलं नातं हे कोणाला न समजणार आहे. म्हणून ह्या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगेन, आपली संस्थेवर आपण जेवढं लक्ष घालत आहात तेवढंच या संस्थेला मोठं करणं जेवढ्या आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे तेवढी माझीही तेवढी असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आमदार असतो तरी आपल्याला माहिती आहे कुठलाही विषय असेल तर मंत्रालयामध्ये असेल, विधिमंडळामध्ये आपल्याला नाही बोलण्याची कोणाला ताकद नाही. म्हणून शिक्षण संदर्भात असेल, या संस्थेला मोठं करण्याच्या दृष्टिकोनातून असेल, तुम्ही जेव्हा जेव्हा निधीची कुठलीही मागणी केली आहे, मी असो किंवा राणेसाहेब असो, कधी नाही बोललेलो नाही. कारण आम्हाला माहिती आहे हे पैसे योग्य पद्धतीने जाणार आणि विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी त्याचा वापर होणार. म्हणून आपण भविष्यामध्ये पण जी जबाबदारी आमच्या खांद्यावर टाकाल ती सगळ्या जबाबदारी आम्ही निश्चित पद्धतीने पूर्ण करू, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा आपल्या संस्थेला, संस्थेच्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना आणि सगळ्याच सदस्यांना मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30. आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या मठ, कुडाळ, पणदूर, हुमरमळा, जांभवडे, घोडगे या रस्त्याचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते करण्यास शुक्रवारी भाजप कार्यकर्त्यांनी विरोध केला होता. त्यावेळी भाजप आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची होऊन धक्काबुक्की झाल्याचा प्रकार घडला होता. यानंतर सोमवारी सायंकाळी डिगस इथं उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत यांच्या नेतृत्वाखाली डिगसमधील शिवसैनिकांनी एकवटत भाजपच्या कार्यकर्त्यांनी भूमिपूजन करण्यास विरोध तसेच धक्काबुक्की केल्याच्या घटनेचा निषेध व्यक्त केला. तसा फलकही शिवसैनिकांकडून लावण्यात आला. दिनांक 22 डिसेंबर रोजी आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून पंदूर घोडगे मठ रस्त्यावर 3 कोटी 60 लाखाचा निधी आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून 21-22च्या बजेटमध्ये मंजूर निधी असल्यामुळे आणि सदर निधी हे मिंदे सरकार आल्यानंतर त्याला स्टे देण्यात आली आणि सदर स्टे आमदार वैभव नाईक यांनी कोर्टामध्ये जाऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन तो स्टे उठवून हा निधी मंजूर करून आणलेला असताना आणि याचं टेंडर होऊन वर्क ऑर्डर मिळालेली असतानासुद्धा आम्ही या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम आखलेला असताना या ठिकाणी भाजपचे या ठिकाणचे 2-4 कार्यकर्ते आणि त्यांच्याबरोबर तालुक्यातील कार्यकर्ते या ठिकाणी येऊन या ठिकाणी धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. मात्र आम्ही सदर हे जे उद्घाटन होतं ते केलेलं होतं, त्या दिवशी आम्ही केलं. सदर उद्घाटन करत असताना आमदार वैभव नाईक यांनी त्यांनासुद्धा सांगितलं की हा निधी आपण कशा माध्यमातून आणलेला आहे, हा निधी कशा माध्यमातून मंजूर झालेला आहे. तरी पण कुठेतरी नेत्यांना खुश करण्यासाठी राणे समर्थक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन थोडासा धुडगूस घातला
हे असले भ्याड हल्ले आम्हाला काय नवीन नाहीत. आम्हीसुद्धा गेल्या 30 वर्षात असले हल्ले झेललेले आहोत. याही पुढे अनेक विकास कामं आहेत. बजेटच्या माध्यमातून 21-22मध्ये जवळजवळ 18 कोटीचा निधी आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आलेला आहे. त्याचं आवळेगावमध्ये 2 रस्ते आहेत. डिगसमध्ये अजून एक रस्ता आहे. अजून काही रस्ते आहेत. सर्व ठिकाणी आम्ही यानंतर भूमिपूजन करणार आहोत. कोणाला तसे अडवायचंच असेल तर अडवून दाखवू देत. आम्हीसुद्धा शिवसेना स्टाईलने त्याला उत्तर देऊ. आणि आमदार वैभव नाईक यांचा जो झंझावात आहे, खासदार विनायक राऊत यांचा झंझावात आहे, तो रोखण्याचं काम आज BJP धुडगूस घालून आखत आहेत. त्यांना आम्ही किंमत देत नाही आणि पुढच्या काळात त्यांनी असं करून दाखवावं एवढं आमचं त्याला चॅलेंज आहे. परंतु या डिगस गावामध्ये हा जो प्रकार त्यांनी केला त्या माध्यमातून आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते आज त्यांचा निषेध आम्ही सर्व कार्यकर्त्यांमार्फत करत आहोत आणि तसा बॅनर आम्ही या ठिकाणी लावलेला आहे. अमरचंद धवन आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमरचंद धवन आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वैभव नाईक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विनायक राऊत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. भ्याड हल्ला करणाऱ्या भाजपचा निषेध असो. अरे आवाज कुणाचा? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. नमस्कार महाराष्ट्र. सध्या लग्नाचा सीझन जोरदार चालू आहे. मग त्यासाठी आपल्याला खरेदी करायची असती साड्यांची. मग अशा साड्यांच्या खरेदी करण्यासाठी सिलाई वर्ल्डनी आणली आहे एक सुपर डुपर ऑफर, गुरुपुष्यामृत शुभलाभ ऑफर. या ऑफर मध्ये ₹1 2 साड्या खरेदी करा, तेही एका साडीच्या खरेदीवर. मग ही ऑफर तुम्हाला मिळणार आहे 1 पीस, कुर्तीज, गाऊन, लेगिन्स, जेगिन्स या सर्वावर ही ऑफर सुरू आहे. या संधीचा लाभ घेण्यासाठी तुम्ही भेट द्या सिलाई वर्ल्ड कोल्हापूरला, लेन नंबर 4, राजारामपुरी, कोल्हापूर. आधुनिक शेती केल्यानं भरघोस उत्पन्न मिळू शकतं याचं उत्तम उदाहरण कुडाळ तालुक्यातील बिबवणे गावातील कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांना दाखवून दिलंय. सेंद्रिय पद्धतीनं कलिंगड उत्पादन आणि विक्री करून हा युवक 8 महिन्यात 2 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न कमावतोय. सध्या मुंबई गोवा महामार्गावर अनेक कलिंगड विक्री करणारे स्टॉल दिसून येत आहेत. नदीच्या पाण्यावर पिंगुळी, बिबवणे या गावातील शेतकरी कलिंगड शेती करतात. प्रामुख्यानं सेंद्रिय खतं वापरून ही शेती केली जात असल्यानं इथं विक्री होणारे कलिंगड चविष्ट असतात. सध्या पर्यटन हंगाम कोकणात सुरू असल्यानं कलिंगड मोठ्या प्रमाणात विक्री होतात. येथील स्थानिक शेतकरी पप्पू वेंगुर्लेकर यांनी 5 एकर जागेत ही कलिंगड शेती केली आहे. यातून त्यांना चांगला आर्थिक फायदाही मिळतोय. नमस्कार, माझं नाव गणेश कृष्णकांत कोंडूरकर. मी याच गावाचा रहिवासी आहे. मी शक्यतो याच स्टॉलवर नेहमी कलिंगड खायला येतो. इथली कलिंगड खूप टेस्टी असतात, त्यामुळे मी नेहमी इथेच येतो कलिंगड खायला. माझं नाव खरांशू रणदिवे आहे. मला वॉटरमेलन खूप आवडतं. मी क्रिसमसच्या निमित्ताने गोव्याकडे जात होतो, तर मला इकडे हे कलिंगडचं दुकान भेटले. मी कायम इकडे कलिंगड खातो आणि कायमप्रमाणे मला इकडे चांगलं कलिंगड भेटतं. कायम गोड असतं. गेली मी 8 वर्ष ही शेती करतो आहे. 2.5 ते 5 एकरमध्ये शेती नेहमी करत असतो. त्या शेतीमध्ये मला 2.5 ते 3 लाख रुपये उत्पन्न मिळतं. गेली 8 वर्ष मी शेती कलिंगडची करतो. त्या अगोदर मी 2-2.5 वर्ष मी नोकरीच्या मागे धावत होतो आणि नंतर माझ्या कल्पना आली ठिबक सिंचनवरती शेती केल्यावर ते चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळू शकतं. म्हणून मी ठिबक सिंचनकडे वळलो आणि कलिंगडची शेती करायला लागलो. काही वेळी लॉस प्रॉफिट होत होतं, पण एवढं नुकसान पण झालं नाही. मला 2.5 ते 3 लाख रुपये दरवर्षी मिळतातच. जे तरुण आहेत ते प्रत्येक नोकरीच्या मागे धावतात आणि शेतीला विसरत चालले. त्यांनी प्रत्येकाने शेतीकडे आलेलं तर खरंच चांगलं आहे. उत्पन्नाचा दृष्टिकोन खरंच चांगला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून तालुक्यातील कोचरे गावासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी प्राप्त झालाय. यापैकी येथील क वर्ग ग्रामीण पर्यटन स्थळ श्री गुरुदेव दत्त मंदिराच्या 60 लाखांच्या विकास कामांचा शुभारंभ श्री दत्त जयंतीचं औचित्य साधून करण्यात आला. जिल्हा वार्षिक योजना क वर्ग ग्रामीण तीर्थक्षेत्र अंतर्गत कोचरा श्री दत्त मंदिर परिसर सुशोभीकरण करणं या कामासाठी सुमारे 10 लाख रुपये, जिल्हा वार्षिक योजना 2022-23 अंतर्गत पर्यटन स्थळांच्या मूलभूत सुविधांकरिता अनुदान योजनेअंतर्गत कोचरा दत्त मंदिर जेटी परिसर सुशोभीकरण करणं या कामासाठी 35 लाख रुपये, तर जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत लहान बंदरांचा विकास करणं यात कोचरा खाडीकिनारी दत्त मंदिर जेटी जवळ पर्यटक निवारा शेड बांधणं यासाठी सुमारे 15 लाख शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मार्फत मंजूर करण्यात आले. या विकास कामांचा शुभारंभ सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष राजन पोकळे, शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, उपजिल्हा प्रमुख सचिन देसाई, कोचरा सरपंच योगेश तेली, निवती सरपंच अवधूत रेगे, सूरज परब, मातोंड ग्रामपंचायत सदस्य दीपेश परब यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी कोचरा उपसरपंच गुरुनाथ शिरोडकर, ग्रामपंचायत सदस्य अनिल मेस्त्री, विशाल वेंगुर्लेकर, संजय गोसावी, स्वरा हळदणकर, प्रगती राऊळ, दत्त मंदिर देवस्थान कमिटी अध्यक्ष राजेश रेगे, माजी सरपंच सुनील करलकर, माजी उपसरपंच देवदत्त सायगावकर, आबा कोचरेकर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सरपंच योगेश तेली यांनी शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला. तर कोचरे गावासाठी कोट्यवधींचा निधी दिल्याबद्दल शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे आभार मानत आगामी काळात कोचरावासियांनी मंत्री केसरकर यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्यासाठी आवाहन केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. वैभववाडी येथील अर्जुन रावराणे विद्यालय, जयेंद्र दत्ताराम रावराणे सेमी इंग्लिश स्कूल आणि कैलासवासी हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलं. आमदार नितेश राणेंच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेच्या अर्जुन रावराणे विद्यालय आणि इतर शिक्षण संकुलनाचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलं. विद्यार्थी, शिक्षक यांनी एकत्रितपणे येत विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमानिमित्त सादर केलेला शिवराज्याभिषेक सोहळा साऱ्यांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारा ठरला. यामध्ये संस्थेचे कार्याध्यक्ष, शिक्षक आणि विद्यार्थी यांनी मिळून तब्बल 120 जणांनी सहभाग घेतला होता.
त्याचबरोबर सेमी इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांनी केलेलं सादरीकरण साऱ्यांना भावलं. तसेच या शिक्षण संकुलनातील विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक नृत्य, नाटिक आणि पोवाडा यांचा आविष्कार सादर केला. मान्यवरांच्या उपस्थितीत वर्षभरात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं यावर्षी पालकांच्या पाककला, रस्सीखेच, संगीत खुर्ची या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्याचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. आंगणेवाडी यात्रोत्सवाची तारीख ठरली. दत्त जयंती सोहळ्याचा उत्साह आणि त्या धक्काबुक्कीचा ठाकरे गटानं केला निषेध. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.